प्रसन्न विजय पणशीकर या घागरेश्वर देवस्थानचा मी पुरोहित आणि या ठिकाणी पुजारी म्हणून कार्यरत आहे. या ठिकाणी आमच्या मंदिरामध्ये आज 65 वर्ष महाशिवरात्रीचा उत्सव हा 65वा आहे. आनंदात उत्सव या ठिकाणी साजरा केला जातो. तर त्यानिमित्ताने महाशिवरोत्सव म्हणजे भगवान शंकराला सर्वात आवडणारी त्याचा उत्सव. तर माघ कृष्ण त्रयोदशीला ही महाशिवरात्र म्हणून गणली गेलेली आहे. कारण शिवाच्या भक्ताने जेव्हा त्याला बेल अर्पण केल्यानंतर त्या ठिकाणी त्या रात्री त्रयोदशी होती आणि ती त्रयोदशी म्हणजे दर महिन्याची शिवरात्र आणि ती त्यामुळे शंकराला अतिशय ती प्रिय झाली. म्हणून त्याचा महाशिवरात्रीची त्याची कहाणी आहे. अशा अनेक कहाण्या आहेत त्याच्यामध्ये किंवा त्याच्या पुरातन अनेक प्रकारची त्याच्या कथा आहेत. त्यातली एक लहानशी कथा आहे. तर आमच्या या मंदिरामध्ये आज इतकी वर्ष उत्सव साजरा होतो. सकाळच्या वेळेला सकाळी 4 वाजल्यापासून आमच्या या ठिकाणी महापूजा होते. नंतर लघुरुद्राभिषेक, नंतर येणाऱ्या भक्तांचे प्रत्येकाचे जे काही मागणी म्हणा असेल प्रार्थना या ठिकाणी केल्या जातात. अभिषेक आनंदात उत्सवाचे केले जातात. त्यानंतर दुपारच्या वेळेला 12 वाजता या ठिकाणी महाआरती होते, महानैवेद्य आणि समस्त महाप्रार्थना केली जाते. असाच उत्सव संध्याकाळपर्यंत चालू असतो. संध्याकाळच्या वेळेला 7:30 वाजता ठीक यजमान असतात, त्यांच्याकडून आरती केली जाते. हा उत्सव रात्र शिवरात्र म्हणजे पूर्ण रात्रभर जसं दिवसाला महत्त्व आहे त्याप्रमाणे रात्रीला पण त्या ठिकाणी महत्त्व आहे. म्हणून हा शिवरात्र उत्सव या ठिकाणी आमच्या मंदिरामध्ये किंवा समस्त गोमंतकामध्ये आनंदात उत्सव साजरा केला जातो. या ठिकाणी या देवस्थानाला पुरातनपासून म्हणजे महत्त्व खूप आहे. कारण हे अनेक वर्षापासून उत्सव या ठिकाणी चालू होऊन अनेक ठिकाणी वर्ष उत्सव मंदिर या ठिकाणी आज कार्यरत देवस्थान कमिटी किंवा समस्त भक्त या ठिकाणी कार्यरत करत आहेत. आणि देवतांना हा देवता घागरेश्वर हे देव सदैव त्यांना आशीर्वाद देत आहे. प्रत्येकाचा नवसाला पावणारा देव असल्या कारणाने सर्व या ठिकाणी भक्त आनंदाने उत्साहाने येऊन अनेक या ठिकाणी लोक या ठिकाणी भक्त लांब या ठिकाणी गोव्यामधून येतात आणि आपलं दर्शन घेतात. नमस्कार, दिलदार बडगांवकर, घागरेश्वर देवस्थान कमिटी मेंबर. हे आमचे घागरेश्वर देवस्थान आयज आमचे 65 वर्सां कंप्लीट जाल्या. हांव तुमचे सगळ्यांचे मनापूर्वक आभार करता. सगळ्या लोकांचे आमचे हांगा लोकांक आयज येयल्या सकाळच्यान जे पळय आयज आमकां खूब रिस्पॉन्स जाला. आनी हे आमचें देवूळ आहा पळय घागरेश्वर देवूळ 1958 आमचो हांगासर ह्या देवळाची स्थापना जाल्ली आमची. हे देवूळ बांदपाक कारण म्हणजे आमचो आज म्हजो आजो हरिश्चंद्र देवूळ मडगांवकर तेणेन हे हांगासर देवळा कडेन पयलीं तो हांगा चलून गाय आमच्या ताका भास जाल्लो आनी त्या भासांच्यान आमकां तेका प्रसादाचेर कळ्ळें की हांगा कितें तरी लिंगाचें एक हें आसा, देवाचें आसा म्हणून लिंग आहा. सो आमी वस्तुपूत ट्राय करतून मागीर तुका हांगासर एक आमकां ती देवाची घागरेश्वराची मुर्ती मेळ्ळी. त्या हिशोबान आमकां हांगा सकयल तळी आसा, ती तळी मेळ्ळी आमकां. त्या हिशोबान ती एवरी इयर ती आमकां धाकटलो आसता. आतां त्या हिशोबान आमचो मुकुंद तो आनी म्हजो आजो दोगांयनी ह्या देवळाचें खूब काम हें घेतलेलें आहा. आतां तेजी फुडली कार्य आमी फुडली पिढी आमी पळयता भुरगे. आनी हांव मागता सगळ्या गोंयच्या लोकांक की ह्या देवळाक अवश्य भेट दिवची आनी आमच्या ह्या देवळाची आतां फुडें आमी हें देवूळ आनी प्रॉपर आनी बांदपाचें आसा. ताका तुमची हेल्प जाय पडटलो आनी तुमी मुद्दाम येवन हांगासर ह्या देवळाची तुमी हिस्ट्री घेवची आमची आनी फुडें आमचें. थँक्यू. तुमकां खूब खूब उर्मित परबी सगळ्यांनी आमच्या देवळात येवन तीर्थप्रसादाचो आस्वाद घेवचो. आमचो 5 दीस उत्सव जाता हांगा आनी व्हडल्या हितून जाता, धमाक्यान जाता. सो तुमी सगळ्यांनी येवचें आनी हेजो भाग जावचो.